कधी येणार केलात विद्याताईची? अगं ही काय आत्ताच येते इंद्रायणी. अच्छा, अजून फ्रेश पण झालेली नाही आहे ती. अरे म्हणून तर मी आलो ना फ्रेश करायला. आरशात तोंड बघा जरा, कंगवात येऊ. आई तुमच्या धाकट्या आणि नकट्या मुलीला ना काळीच वळण नाही. हो पण माझ्या केसांना आहे वळण. बाहेरून आलो म्हणून पाणी दे. काय कविने, 31 वर्षापूर्वी रंगभूमी गाजवलेलं नाटक चार चौघी पुन्हा एकदा रंगमंचावर येत आहे आणि त्यातले दोन कलाकार माझ्या बरोबर आहेत, निनाद आणि कादंबरी. कसे आहात तुम्ही दोघं? मस्त, थँक्यू. हाऊ आर यू? मस्त. आणि खूप एक्साइटमेंट आहे आम्हालाही, कारण आता एक फक्त थोडासा भाग बघितला आहे आम्ही. खरं तर 31 वर्षापूर्वी काय घडलेलं हे आम्हाला नाही माहिती, तेव्हा त्या नाटकाची क्रेज आम्हाला खरंच नाही माहिती, जी आमच्या आईबाबांना माहिती आहे. ही नाटकाची अनाउन्समेंट झाल्यानंतर ते जेवढे उत्सुक होते ना तेवढे आम्हाला नव्हते, पण आत्ता हे सगळं बघितल्यानंतर आम्ही खूप उत्सुक आहोत हे नाटक बघायला. आत्ता किती एक्साइटमेंट आहे तुमच्या दोघांमध्ये? खूप एक्साइटमेंट आहे, थोडासा नर्वसनेस पण आहे चांगल्या अर्थी, आणि खूप जास्त जबाबदारीची जाणीव आहे. कारण कुठल्याही प्रकारचा इतिहास जेव्हा आपण पुन्हा करायचं धाडस करतो तेव्हा त्याच्या मागची जबाबदारी खूप मोठी असते. म्हणजे एका गोष्टीचा खूप आनंद आहे की आत्ताच्या पिढीला हे नाटक बघायला मिळणार आहे ज्यांनी मिस केलं ते 31 वर्षांपूर्वी. आणि थोडीशी एक आदरयुक्त भीती पण आहे त्या सगळ्या सिनियर प्रेक्षकांच्या प्रती ज्यांनी तेव्हा ते नाटक बघितलं होतं आणि खूप अप्रिशिएट केलं होतं. सो त्यांना आम्ही आवडू ना, ते आम्हाला स्वीकारतील ना, असा एक प्रश्न पण आहे. सो हा, आम्ही वाट बघतोय. परवा आशिषने लिहिलेला तो बंधू बाबा बद्दलचा रिपोर्ट वाचला, काय छान लिहिलाय ग. तू आज दुपारी कशी रजा घेतलीस? अगं आता मंडे ऑफ नाही का मला? आमच्याकडे एक नवीन रिसेप्शनिस्ट आली आहे म्हणून मग मी पण मंडे ऑफ मागून घेतला. मुद्दाम आले ग आबा कधी यायचे विचारायला. आई ग, आबा कधी येणार आहेत? अगं मागच्या महिन्यापासून आलेत कुठे ते? का ग, काही काम होत? नाही, काम काय असणार, साहेबांची नोकरी. ओ साहेब, 30 वर्षापूर्वी गाजलेलं नाटक, त्यात चार चौघी स्त्री पात्र, चार कडक स्त्री पात्र ह्याच्यात आहेत, दिग्गज आहेत सगळ्या ऍक्ट्रेस आहेत त्यात. तुम्ही ते तुझी भूमिका आहे, काय भूमिका आहे हेही सांग आणि किती एक्साइटमेंट. सांगूच का काय भूमिका आहे? ओके, मी श्रीकांत वतनदार नावाच्या एका पुरुषाचा रोल करतोय जो हिचा नवरा असतो. कसं सांगू, आता पेट्रिअर्कल सोसायटी जी चालू आहे वर्षानुवर्ष, युगानुयुग समजूया आपण त्याला, त्याच्यात प्रतिनिधी आहे, त्याचा मी प्रतिनिधी आहे, पुरुष प्रधान संस्कृतीचा प्रतिनिधी. आणि कसा तो भ्रमाचा एक भोपळा आहे, आम्ही पेट्रिअर्कल, आम्ही हे, तुम्ही काय आहे ते गृहित धरणं बिरणं सगळं असतं. जेव्हा एका पॉईंटला जर ती आली तुझ्या अंगावर तर यू आर डिफेन्सलेस, सो कोणी नाही आहेस, यू आर अ नोबडी, युअर अ नो बडी, पुरुष इज अ नो बडी. आणि हे करताना मला जास्तच जाणवलं की हो, मी लाज वाटते मला पुरुष असल्याची असं वगैरे इथपर्यंत वगैरे. तर बट दॅट इज अ डिफरंट थिंग, म्हणजे म्हणून ती गरज आहे त्या चार चौघीमध्ये त्या पात्राची, की एक तर मी मूर्ख आहे, नाकारताय मूर्ख आहे, मूर्ख आहे मुळात, पण म्हणून तो कदाचित एन्जॉयबल पण आहे. मूर्ख माणसं जास्त ऑल्सो लवेबल, इज व्हेरी लवेबल, इज अ लवेबल कॅरेक्टर. आय एम शुअर प्रेक्षकांच्या तो लक्षात राहणार आहे बिकॉज ऑफ डिफरंट स्ट्रेंथ्स दॅट निनाद हॅज ऍज अ कॅरेक्टर अँड ऑल्सो ऍज अन ऍक्टर. हे वर्तक सोलापूरला आमच्या वडिलांच्या हाताखाली किरकोळ हेल्पर म्हणून काम करायचे, हेल्पर त्यांच्याकडे जाऊ नोकरीची भीक मागायला. आमच्या वडिलांना कळलं ना काय अनाखाली लगाव दिले. तू काहीतरी पोरकटासारखं बोलू नको. सांग मी तुला काय सांगते, शांत राहा, मी जरा चहाचं बघते. आई आई तुम्ही थांबा, बोलू नका, ऐका ऐका. नाही आतून ऐकते ना मी. हा अरे सिरियसली बोलतो मी, आपल्याला ना हे असलं लायकी नसलेल्या माणसांच्या पुढे पुढे करायला आवडतच नाही, अरे म्हणून तर मी कधी गव्हर्नमेंट सर्व्हिसेसच्या मागे लागलो नाही, नाही का? अरे आय एस होम क्वार्टर्स गाड्या कधीच उडवल्या असते, आहे काय त्याच्यात? पण एक तर सतत पॉलिटिकल प्रेशर खाली राहा आणि आपल्यापेक्षा 4 दिवसानं सिनियर असणाऱ्या ऑफिसरच्या पुढे पुढे करा, तर म्हणत नाही हे मंत्र्यांचे फोरणार, काम झालं पाहिजे आणि आपण काम करत बसा. माझ्या समोर कोणी असा प्रेशराइज करायला आला ना तर गाना खाली खेचते करे. तुम्ही मगाशी सगळे म्हणालात की 31 वर्षापूर्वीचा विषय आजही तेवढाच रिलेटेबल आहे, तर कादंबरी किती स्वतःला रिलेट करतेस हा नाटकाचा विषय, नाटकातली भूमिका
मी वैजू बरोबर अजिबात रिलेट करत नाही, मी वैजू नाही कादंबरी म्हणून, त्यामुळे माझ्यासाठी खूप कधी कधी चॅलेंजिंग होतं वैजू प्ले करणं. मी बऱ्याचशा वैजूच्या स्वभावा बऱ्याचशा गोष्टींची आयडेंटिफाय करत नाही, पण तीच तर गंमत आहे ना, ॲक्टर म्हणून तुम्हाला अशा अनेक गोष्टी जमवाव्या लागतात आणि त्या तितक्याच कन्व्हिन्सिंगली प्रेक्षकांच्या समोर मांडाव्या लागतात. पण रोहिणीताई, मुक्ता बर्वे, पर्ण आणि आमचे सगळेच मित्र, आय थिंक आम्ही एकमेकांना खूप मदत करतो आहे सगळे आमचे घाट पार करण्यासाठी. जिथे जिथे आम्ही अडतो आहे, जिथे जिथे आम्हाला समजत नाही आहे की आता ह्याचं काय करायचं, त्याचं काय करायचं, सो हे हा एक टीम एफर्ट आहे. त्यामुळे अर्थातच चंद्रकांत कुलकर्णी अर्थातच म्हणजे त्यांच्याबरोबर नाटकात काम करायला मिळणं आणि प्रशांत दळवी सरांचे डायलॉग्स आमच्या मुखी येणं एका इतक्या ऑलरेडी गाजलेल्या नाटकातले, आय थिंक आम्ही सगळे खूप सुदैवी आहोत. मी कृतज्ञ आहे आत्ता, मी एवढंच सांगू शकते. आणि आय एम कीपिंग माय फिंगर्स क्रॉस्ड की हे लोकांना आवडावं आणि आम्हाला त्यांचं प्रेम मिळावं. येस, ज्यांनी या भूमिका केल्या ते पहिल्या प्रयोगाला येणार आहेत, त्यांच्या समोर तुम्हाला पहिला प्रयोग सादर करायचा. भीती आहे, दडपण आहे का आनंद आहे? सगळं आहे. भीती आहे, दडपण आहे, आनंद आहे, उत्सुकता आहे, खूप उत्सुकता आहे. आणि एक छोटीशी गंमत म्हणजे माझा वैजयंतीचा रोल आसावरी जोशी यांनी सादर केला होता 31 वर्षांपूर्वी, जेव्हा त्यामुळे जेव्हा मी त्यांना फोन केला की आसावरी ताई मी तुमची भूमिका आता सादर करते आणि मला तुमच्या शुभेच्छा पाहिजेत, तर त्या अर्थातच त्यांनी मला खूप शुभेच्छा दिल्या आमच्या टीमला. आणि त्या म्हणाल्या, अगं तेव्हा जेव्हा मी ही भूमिका घेतली तेव्हा माझा मुलगा 4 वर्षाचा होता आणि आई झाल्यानंतरचं ते माझं पहिलं नाटक होतं आणि आत्ता माझाही मुलगा 4 वर्षाचा आहे आणि मी आई झाल्यानंतरचं हे माझं व्यावसायिक नाटक आहे, त्यामुळे एक गोड योगायोग. किती छान, किती सुंदर. निनाद, एकूणच या प्रोसिजरबद्दल काय सांग, कारण चित्रपट आणि मालिकेमध्ये जेव्हा काम करतो तेव्हा तो ग्रुप वेगळा होतो, पण आत्ता या नाटकाच्या निमित्ताने रोहिणीताई, मुक्ता हे सगळेच तुम्ही एकत्र छान दिग्गज कलाकार एकत्र आलात, किती ही प्रोसेस एन्जॉय करतोस किंवा किती शिकला असेल? अरे खूपच, ॲब्सुल्युटली. म्हणजे मी तुला खरं सांगू का की हे नाटक होईलच, आवडेल, ते खूप गाजेल, चालेल. एका पॉईंटला ह्या जर्नीमध्ये मला ही रिहर्सल प्रोसेस खूप जास्त लक्षात राहील आणि ती मी घेऊन जाईन माझ्यासोबत, यु नो, इन द फ्युचर अहेड. कारण ऑफकोर्स मी आता मी वेगळ्या प्रकारची काही नाटकं करतो, हिंदी म्हणा, गुजरातीत म्हणा, असं तसं वगैरे, सो दॅट इज अ डिफरंट सेटअप. इथे हा डिफरंट सेटअप आहे, मराठी सेटअप डिफरंट आहे, निर्माते एवढे कसलेले आहेत, दिग्दर्शक एवढे नावाजलेले, असं अर्थात सगळे ॲक्टर्स, लेखक फारच नाही. ही बऱ्याच वेळा म्हणते की हे नाटक एका पुरुषाने लिहिलं आहे, मला खूप कौतुक वाटतं. खरं वाटत नाही की नाटक एका पुरुषाच्या लेखणीतनं इतका स्त्रीचा मनाचा भाव ओळखणं, तर दॅट इज असे, यु नो हाऊ इंटरेस्टिंग इट इज टू बी टू वर्क ऑन दॅट प्रोजेक्ट. तर आणि काय प्रोसेस म्हणजे काय, तर रोहिणीताई इज अन इन्स्टिट्यूशन हरसेल्फ, मुक्ता इज व्हेरी, सो ह्या सगळ्यांबरोबर काम करताना एक एक असतं ना, एक शिस्तबद्धता येते ऑटोमॅटिकली. सो यू हॅव फन, बट वेन यू आर वर्किंग यू वर्क, सो दे ऑन ऑफ ऑन ऑफ ऑन ऑफ, तर त्याची गंमत येते. प्रत्येक जण कशी प्रोसेस करतं त्याचा एक, तर ती मी बघतो आपण प्रोसेसमध्ये की रोहिणी ते एका कोपऱ्यात जाऊन बसतात मध्येच, मुक्ताचा मध्येच एक ट्रान्स लागतो, सो ते खूप मजा येते. आणि त्याच्यानंतर त्याच्या तरंथृत काय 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 बदलतं जे कळतं. सो आपण त्यांची नाटकं बघितलेलीच आहेत, पण ती रिहर्सल प्रोसेस एन्जॉय करणं ते आय थिंक युनिकनेस आहे ह्याच्यातला. आणि ते सगळे सगळे म्हणजे ते पण सगळे आपापली प्रोसेस घेऊन आलेत, आपापलं शिक्षण घेऊन तर आलेत, पण एक चंदू सरांच्या हाताखाली, चंद्रकांत कुलकर्णींच्या हाताखाली काम करताना ते स्वतःला कसे मोल्ड करतात, कारण ते एका विजन, नाटक कधीही एका विजननी जावं तर ते जुळून येतं, भट्टी जुळून येते असं म्हणतं. तर त्याच्यासाठी एक ॲक्टरकडे काय क्वालिटी पाहिजे की हां तो तुझं हे घरी ठेवून ये नॉलेज आणि तुझा एक्सपिरियन्स आणि थिएट्रिकल तुझे विचार आणि हा होत्या, आत्ता कोणाच्या विजनने नाटक करतोयस तू त्यांच्या ना, मग आता तू कसं मोल्ड व्हायचं. सो ती ती ते तो एक खूप इंटरेस्टिंग पार्ट अनुभवायला मिळाला. शनिवारी नाटक ओपन होत आहे 17 तारखेला. जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल? नाटक बघा हे तुम्ही सांगालच, पण जाताना काय प्रेक्षक इथून घेऊन जाणार आहेत, कारण लोकांचा टाइम स्पॅन कमी झाला आहे बघायचा, त्यात 3 अंकी नाटक आहे, तर ते नक्की सांगा. मला असं वाटतं कुठल्या ना कुठल्या कॅरेक्टरशी प्रत्येक प्रेक्षक आयडेंटिफाय करेल किंवा सिच्युएशनशी, आणि ती सिच्युएशन किंवा ते पात्र त्यांना
खिळवून ठेवेल. ते घेऊन जाताना जातील घेऊन. आणि चंद्रकांत कुलकर्णी सर एक मस्त वाक्य बोलले होते त्या दिवशी, मी विथ ड्यू क्रेडिट बोलतोय, की नाटक इज एन इंटेलिजंट एंटरटेनमेंट, ती बुद्धीची करमणूक आहे. सो ती असं ठीक आहे, म्हणजे बाकीचे पण कला प्रकार आहेत ह्या होत्या होत्या, पण आय थिंक इंटेलिजंट एंटरटेनमेंट तुम्हाला नक्की याच्यातनं मिळेल, जे कधी कधी अंतर्मुख व्हायला लावतं, आत्मवान विसरायला लागतं, कदाचित इंट्रोस्पेक्ट करायला लागतो माणूस, विचारी होतो, पण त्यांनी बरं वाटतं कधी कधी, नॉट नेसेसरी एव्हरी टाईम हसूनच बरं वाटतं. हसायला तर तुम्ही येणारच आहात, हसू तर तुम्हाला येणारच आहे नाटकात, त्याच्यात काही वाद नाही, बट इट्स गोईंग टू बी अन एंटरटेनमेंट, इंटेलिजंट एंटरटेनमेंट फॉर यू आईज. सो वी आर एक्साइटेड फॉर दॅट. थँक्यू, थँक्यू सो मच आणि खूप खूप शुभेच्छा. थँक्यू, थँक्यू. मराठी मनोरंजन विश्वातील सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी अल्ट्रा मराठी बजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.